Hello, welcome students, and today's lectures to discussions about the applications of the total internal reflection. या प्रीवियस लेक्चर मध्ये आपण थेरी बघितलं टोटल इंटरनल रिफ्लेक्शन आणि ते कसं होत असतं आपण काही गोष्टी बघितल्या आहेत. त्या थेरी बघत असताना आपण क्रिटिकल अँगल म्हणजे काय असते त्याचबरोबर रिफ्रॅक्शन झाल्यानंतर काय होते फ्रॉम डेन्सर मीडियम टू रेअर मीडियम. जेव्हा डेन्सर मीडियम मधून रेअर मीडियम मध्ये लाईट जात असते आपण 10th मध्ये देखील शिकले आणि प्रीवियस लेक्चर मध्ये देखील आपण स्टडी केलेला आहे. Then the refracted ray can bands away from the normal म्हणजे काय असणार आहे जे इन्सिडेंट रे असणार आहे किंवा इन्सिडेंट अँगल जे काय असणार आहे ते इन्सिडेंट अँगल पेक्षा रिफ्रॅक्टेड अँगल काय असणार आहे ते थोडासा जास्त असणार आहे बिकॉज दे मूव्स लाईट रेज आर मूव्स डेन्सर मीडियम टू द रेअर मीडियम म्हणजे डेन्सर मीडियम मधून रेअर मीडियम मध्ये जात असताना कसं असणार आहे दे बेंड्स अवे फ्रॉम द नॉर्मल आणि तसंच होत असताना आपण इन्सिडेंट अँगल वाढवत गेला आणि एक असा सर्टन अँगल आलेला आहे त्याला आपण क्रिटिकल अँगल असं म्हटलं आहे. द इन्सिडेंट अँगल विच कॅन बी मेक्स द रिफ्रॅक्टेड अँगल इज आल्सो इज परपेंडिक्युलर टू द नॉर्मल म्हणजे 90 डिग्री रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स 90 डिग्री रिफ्रॅक्टेड अँगल तयार होत असते जेव्हा इन्सिडेंट रे हे क्रिटिकल अँगल इतके असते. इन्सिडेंट अँगल हे क्रिटिकल अँगल इतके असते. तर त्याचबरोबर आपण स्लाइटली इन्क्रीज केला परत वाढवला इन्सिडेंट अँगल क्रिटिकल अँगल पेक्षा जर इन्क्रीज केला त्यानंतर जे काही रिफ्रॅक्टेड रे आहे दे डू नॉट ट्रॅव्हल्स इन द रेअर मीडियम्स दे कम्स इन द सेम मीडियम ऑफ इन्सिडेंट रे दिस इज डेन्सर मीडियम्स आणि त्याला काय म्हणलं जातं रिफ्लेक्शन होतं आणि त्याच थेरीला आपण म्हणलं टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. आजच्या लेक्चर मध्ये आपण त्याचे काही ऍप्लिकेशन्स बघणार आहे ऍप्लिकेशन ऑफ टोटल इंटरनल रिफ्लेक्शन आणि आजच्या लेक्चर मध्ये आपण बघणार आहे ऑप्टिकल फायबर्स. हे काही ऑप्टिकल फायबर्स मध्ये जे काही कम्युनिकेशन सिस्टीम असते आपली जी काही नेटवर्क आहे त्या नेटवर्क मध्ये आपण ऑप्टिकल फायबर यूज केलं जातं आणि ऑप्टिकल फायबर मध्ये जे काही इंटरनल फंक्शन्स होत असते ते इंटरनल फंक्शन्स जे काही होणार आहे ते टोटल इंटरनल रिफ्लेक्शन होत आहे आणि टोटल इंटरनल रिफ्लेक्शन मुळे ते कम्युनिकेशन सिस्टीम साठी युजफुल असणार आहे. या काही गोष्टी आपण आजच्या लेक्चर मध्ये बघणार आहे. तर हेडिंग आहे आपलं ऍप्लिकेशन्स of total internal reflections. Total internal reflections. टोटल इंटरनल रिफ्लेक्शन त्याचे आपण आजच्या लेक्चर मध्ये ऑप्टिकल फायबर हे डिस्कशन करणार आहे ऍप्लिकेशन्स. देन फर्स्ट ऑप्टिकल फायबर म्हणजे जे काही नेटवर्किंग असणार आहे आपले जे काही इंटरनेट असते त्या इंटरनेटमध्ये जे काही वर्ल्ड वाईड जे काही नेटवर्किंग पसरलेलं आहे ते कशाच्या युजेसने पसरलेलं ऑप्टिकल फायबरचे पसरलेलं आहे समुद्रामध्ये वगैरे आणि त्याचाच जे काही फंक्शन असणार आहे ऑप्टिकल फायबर्स इट इज वन ऑफ द केबल्स आहे असं कन्सिडर करायचं. ठीक आहे. ऑप्टिकल फायबर इट इज लिटल अँड वन टाइम कॉस्टली म्हणजे एकाच वेळी आपण इन्व्हेस्ट केला वन टाइम इन्व्हेस्टेड कॉस्टली आहे पण एकदा जर इन्व्हेस्ट केला तर लाईफ टाइम यूज होतो. अँड इट इज युज्ड द ऑप्टिकल फायबर्स इज युज्ड कम्युनिकेशन्स इज अनडाउटेबल अँड द मोस्ट इफेक्टिव्ह वे फॉर द टेलिकम्युनिकेशन्स ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. Light wave is a transverse wave and it is examples of electromagnetic waves. Then the communications साठी use केलं the optical fiber are used for the communications is undoubtable and the most effective way of telecommunications of electromagnetic waves. Communications of the optical fibers are undoubtable communications. Undoubtable communications and the used effective and the most effective or most effective way of telecommunications हे ऑप्टिकल फायबर्स नेटवर्क साठी किंवा त्याचबरोबर जी काही
आपल्या डाटा स्पीड साठी देखील हे यूज केलं जातं. जे काही नेटवर्किंग जिओची जी काही आपण डिस्कशन करत असतो किंवा समजून घेत असतो त्यामध्ये ऑप्टिकल फायबर्स यूज केलं जातं. जिओ नेटवर्क मध्ये केबल जे काही आतरलेले आहेत त्या केबल मध्ये ऑप्टिकल फायबर यूज केलं जातं. देन इट इज व्हेरी थिन्स अँड हे काय असणार आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह आहे ऑफ EM waves. आणि अनदर पार्ट हे जे काही युजफुल करण्यासाठी जे काही केबल्स असणार आहेत त्या केबल मध्ये देखील एकदम व्हेरी थिन अँड इट इज कन्सिस्ट ऑफ इसेन्शियली थिन. इट कन्सिस्ट ऑफ इसेन्शियली थिन. इतकं थिन असणार आहे थिन and thin इतका असणार म्हणजे slightly bigger or slightly thicker than human hair. माणसाच्या केसापेक्षा थोडासा जास्त जाडीला असणार आहे तितका तो स्मॉल थिन असणार आहे. स्लाइटली थिकर दॅन ह्युमन हेअर्स. अँड इट हॅज अ ट्रान्सपरंट देखील असणार आहे. Transparent, essentially very thin, transparent and flexible core. Flexible core surrounded by the optical radar. Surrounded by optical radar. म्हणजे ऑप्टिकली रेअर केव्हा असतं जेव्हा तिचे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कमी असते ते ऑप्टिकली रेअर असते. ऑप्टिकल रेअर केव्हा असते रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स एकदम कमी असते म्हणजे स्मॉलर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असणार आहे. स्मॉलर रिफ्रॅक्टिव्ह index that is n. Smaller refractive index and flexible cover is called. आणि जे काही फ्लेक्सिबल कव्हर असणार आहे ते स्मॉलर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असणार आहे आणि त्या फ्लेक्सिबल कव्हरला म्हटलं जातं क्लॅडिंग. फ्लेक्सिबल कव्हर इज कॉल्ड क्लॅडिंग. आज आपण या लेक्चर मध्ये एक्सप्लेनेशन्स बघत आहे आणि त्याचे ऑप्टिकल फायबरचे देखील काही युजेस देखील या ठिकाणी आहे. तर हे काय वापरलं जातं बफर्स अँड जॅकेट्स प्रोटेक्शन साठी देखील ही सिस्टीम वापरली जाते. अँड दिस सिस्टीम इज आल्सो कोटेड. दिस सिस्टीम इज आल्सो कोटेड in buffers and jackets for protections. तर इथपर्यंत जे काही आपण एक्सप्लेनेशन बघितलं आहे ते एक्सप्लेनेशन आपण या ठिकाणी यूज करायचे आहे. अँड ऑप्टिकल सिग्नल तर ते बघत असताना मी या ठिकाणी छोटासा डायग्राम काढणार आहे. अँड बिफोर द ड्रॉइंग एनी डायग्राम्स वी आर रिव्हिजन्स व्हॉट वी आर स्टडी. म्हणजे ऑप्टिकल फायबर्स काय स्टडी आपण शिकले ते थोडंसं रिव्हिजन करायचं. अनडाउटेबल कम्युनिकेशन्स ठीक आहे आणि एकदाच कॉस्टली यूज करायचं आहे. जे काही आपण नेटवर्क समजून घेतो तेच त्या ठिकाणी ऑप्टिकल फायबर यूज केलं जातं. अँड मोस्ट इफेक्टिव्ह for the telecommunications of electromagnetic waves. It consists of essentially thin, that is slightly thicker than the human hairs, and transparent flexible core are surrounded. And transparent असणार आहे त्याचबरोबर एक flexible cores are surrounded by the optically rarer. Optically rarer केव्हा असते? Optically denser आणि optically rarer केव्हा असते? जेव्हा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मॅक्झिमम असेल तर त्या मीडियमला ऑप्टिकली डेन्सर मीडियम म्हटलं जातं आणि रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हे कमी असेल तर त्याला म्हटलं जातं ऑप्टिकली रेअर म्हटलं जातं. ठीक आहे ऑप्टिकली रेअर असे म्हटलं जातं. देन फ्लेक्सिबल कव्हर त्याला काय म्हटलं जातं क्लॅडिंग असे म्हटलं जातं.
तर क्लॅडिंग म्हणजे काय, त्याचबरोबर काही गोष्टी आपण या ठिकाणी स्टडी करणार आहे. तर अन ऑप्टिकल सिग्नल एंटर्स इन द कोअर, म्हणजे जे काही ऑप्टिकल सिग्नल असणार आहे ते एंटर, जेव्हा आपण एखाद्या ऑप्टिकल फायबर मध्ये एंटर होत असते ते मॅक्झिमम टाइम्स रिफ्लेक्शन होत असते. त्याच्या अगोदर जे काही आपण प्रवेश कंटिन्यू स्टडी केलं ते आपण या ठिकाणी डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन करायचं आहे. आणि ही जी काही सर्कल आहे इट इज ऍक्च्युअल ऑप्टिकल फायबर्स असणार आहे. हे जे काय आहे हे इट इज ऍक्च्युअल ऑप्टिकल फायबर असणार आहे, फ्लेक्झिबल आहे, ट्रान्सपरंट आहे. त्याचबरोबर याच्या सराउंडिंग जे काही एरिया आहे इट इज लाईक सेल सारखे दिसत आहे असं कन्सिडर करू. सेलची जी काही पार्ट असते ही पार्ट इट इज क्लॅड बफर्स अँड जॅकेट्स असं आहे कन्सिडर करू. बफर आणि जॅकेट कसं असते, इट कन्सिस्ट ऑफ बफर आणि जॅकेट हे कसं असणार आहे, व्हेरी ऑप्टिकली रेरर्स आहे. त्याचबरोबर फ्लेक्झिबल कव्हर असणार आहे, त्याने जे काय असते फ्लेक्झिबल कव्हर असणार आहे. आणि ह्याला जे काय म्हटलं जातं दिस इज द क्लॅडिंग, दिस इज क्लॅडिंग. दिस इज द क्लॅडिंग असणार, ठीक आहे. देन जे काही ही आता हे आपण स्टडी करणार आहे दिस इज द ऑप्टिकल फायबर्स. आणि जे काही आपण वायर बघत आहे वायर म्हणजे काही एकदम थिन असणार आहे आणि तेच थिन जे काय असते त्यामध्ये देखील जे काय टोटल इंटरनल रिफ्लेक्शन होत असते आपण आता स्टडी करणार आहे. तर ही जितकाच पार्ट आपल्याला युजफुल आहे तेच पार्ट आपण या ठिकाणी घेणार आहे. देन कन्सिडर दिस इज द ऑप्टिकल फायबर्स. ऑप्टिकल फायबर आहे शपनिक पाईप सारखे ऑप्टिकल फायबर्स आहे. त्यानंतर या ठिकाणी अजून एक इन्सिडेंट रे आपण सोडला, मल्टिपल टाइम्स ऑफ टोटल इंटरनल रिफ्लेक्शन होत असते. या ठिकाणी देखील टोटल इंटरनल रिफ्लेक्शन झालेलं आहे, या ठिकाणी झालेलं आहे आणि या ठिकाणी झालेलं आहे. जेव्हा या ठिकाणी टोटल इंटरनल रिफ्लेक्शन होत असते त्याची इन्सिडेंट रे हे आहे, या ठिकाणी होत असते त्याची इन्सिडेंट रे हे आहे, आणि त्याचबरोबर या ठिकाणी टोटल इंटरनल रिफ्लेक्शन होत असेल तर त्याची इन्सिडेंट रे हे आहे. And optical signals enters, आणि जेव्हा हे ऑप्टिकल सिग्नल्स एंटर्स इन द कोर ऑफ, आणि त्या कोर मध्ये जेव्हा एंटर होत असतं मल्टिपल टोटल इंटरनल रिफ्लेक्शन्स होत असतात. मल्टिपल टाइम्स ऑफ टोटल इंटरनल रिफ्लेक्शन्स emerges आफ्टर द सेम, जे काही स्पीड ऑफ असणार आहे ते एकदम कमी लॉस होणार आहे. स्पीड ऑफ जे काही लॉस असणार आहे स्पीडची ते एकदम कमी लॉस होणार आहे, म्हणजे रेजिस्टन्स ऑफ द स्पीड हे एकदम मिनिमाइज असणार आहे. ठीक आहे. किती वेळा देखील टोटल इंटरनल रिफ्लेक्शन झालं तरी देखील जे काही स्पीड ऑफ द ऑप्टिकल रेज असणार आहे त्या रेजची स्पीड इज 2 लाख किलोमीटर पर सेकंड इतका लाईटच्या स्पीड असणार. जे काही लाईट रेज एंटर्स होत असतात त्यामुळे त्याची स्पीड असणार. ट्रॅव्हलिंग विथ द हाय स्पीड 2 लाख मीटर पर सेकंड इन फॉर ग्लास आहे, आणि ही जी काय असणार आहे इज फॉर ग्लास. when the optical signals are enters when the optical signals are entering the cores, and multiple total internal reflections is happen in the cores and emerge after the same kilometers म्हणजे जे काही इमर्जन त्याच सेम किलोमीटर स्पीडने जाणार आहे विथ एक्स्ट्रीमली लो लॉस ऑफ ट्रॅव्हलिंग स्पीड, विथ द हायेस्ट स्पीड इज 2 लाख किलोमीटर पर सेकंड फॉर ए ग्लास. आणि त्याचबरोबर हे ऑप्टिकल फायबर्स आपण जे काही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू वापरतो त्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तूमध्ये कुठे कुठे वापरले जाते हे आपण या ठिकाणी स्टडी करणार आहे. फॉर अ ब्रॉड बँडविड्थ म्हणून या ठिकाणी आपण टेलिव्हिजन मध्ये वापरले जाते. याचे काही अजून फायदे आहेत. हे जे काय असणार आहे ब्रॉड बँडविड्थ असणार आहे. फॉर द ब्रॉड बँडविड्थ इट इज यूज्ड इन अ टेलिव्हिजन. हे टेलिव्हिजन मध्ये यूज केले जाते.
त्यानंतर इम्यून टू द इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफरन्स, अँड सेकंड आहे इम्यून टू द इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफरन्स. Immune to EM interference. Immune to EM interference. And third part, immune to electromagnetic interference म्हणजे काय? Being the non-conductivity, it is not able to pick up the nearby. It is not able to pick up the nearby. Okay. Immune to the electromagnetic interference. त्याचबरोबर low attenuation loss. Low attenuation loss. Is optical fibers low attenuation loss. The loss of जी काही एनर्जीज आहेत ते लॉस ऑफ द एनर्जी 0.2 डेसिबल पर किलोमीटर. म्हणजे ही जी काही लॉंग केबल युजफुल असणार आहे. अटेन्युएशन लॉस, एकदम लो अटेन्युएशन लॉस असल्यामुळे हे काय केलं जातं, लॉंग केबल्स देखील युजफुल असणार आहे. देन थर्ड पार्ट इज लो अटेन्युएशन लॉस. लॉस, लो अटेन्युएशन लॉस म्हणजे जी काही लॉस असणार आहे इट इज 0.2 डेसिबल. इट इज 0.2 डेसिबल पर किलोमीटर. इतकाच लॉस असल्यामुळे या ठिकाणी मॅक्झिमम लेंथ इतका केबल्स आपण त्या ठिकाणी पाठवू शकतो. त्यानंतर इलेक्ट्रिकली इन्सुलेटर आहे. कसं असणार, इट इज इलेक्ट्रिकली इन्सुलेटर असल्यामुळे कुठल्याही पद्धतीचा मेटलचा इश्यू या त्या ठिकाणी नसणार आहे. त्याचबरोबर इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटीचा इश्यू नसणार आहे. करंट वगैरे अशा कुठल्याही गोष्टी त्या ठिकाणी नसणार आहे. म्हणजे फोर्थ पार्ट दॅट इज इलेक्ट्रिकली इन्सुलेटर. इन्सुलेटर्स, इलेक्ट्रिकली इन्सुलेटर्स. इट हॅज द इलेक्ट्रिकली इन्सुलेटर असणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी मेटल्स यूज केले नाही. त्याचबरोबर कुठल्याही पद्धतीचा इश्यू, करंट किंवा हीटचे इश्यू त्या ठिकाणी नसणार आहे. इट इज नॉट एनी करंट इश्यूज. देन अनदर पार्ट इज थेफ्ट प्रिव्हेन्शन्स. थेफ्ट प्रिव्हेन्शन्स म्हणजे काय, जी काही कॉस्ट आहे त्यामध्ये युजफुल केलं जातं किंवा हे बनवण्यासाठी फॉर द ऑप्टिकल फायबर बनवण्यासाठी जे काही मेटल्स आहेत, कुठलेही कॉस्टली मटेरियल, कॉपर्स म्हणा, ॲल्युमिनियम म्हणा, असले कुठलेही पद्धतीचे कॉस्टली मटेरियल त्या ठिकाणी यूज केलं जात नाही. म्हणजे फिफ्थ पार्ट इज थेफ्ट प्रिव्हेन्शन्स. Theft preventions, not useful for any costly materials, not used in this material, in this optical fibers, any costly materials or metals. मेटल दॅट इज कॉपर म्हणा, कुठल्याही पद्धतीचा ॲल्युमिनियम, अशा कॉस्टली जे काही असणार आहे ते त्या ठिकाणी यूज केले. सिक्युरिटी ऑफ द इन्फॉर्मेशन, इन्फॉर्मेशनचं सिक्युअर असणार आहे या ठिकाणी. देन इंटरनल डॅमेज एक आहे. अनलकीली कधीतरी इंटरनल डॅमेज या ठिकाणी होणार आहे. म्हणजे मेंटेनन्स, फक्त ते मेंटेनन्स देखील या ठिकाणी कमी असणार आहे. म्हणजे ऑप्टिकल फायबर्स टोटली युजफुल असणार आहे बिकॉज एकदाच त्याचे खर्च असणार आहे. त्यानंतर जे काही आपण नेटवर्क्स बघत असतो, इंटरनेट्स बघत असतो, ते इंटरनेट्स कसे काम करत असते, वर्ल्ड, युरोप, एशिया, वेगवेगळ्या वेगवेगळ्या कंट्री, त्याचबरोबर खूप साऱ्या वर्ल्डनं जे काही ऑप्टिकल फायबर्स यूज केलेले आहेत फॉर द नेटवर्किंगसाठी, त्या ठिकाणी पूर्ण सी मध्ये, समुद्रामध्ये त्या ठिकाणी असणार आहे. आणि त्यामध्ये एकदा जर इन्व्हेस्ट केला तर काय असणार आहे, फक्त जे काही मेंटेनन्स असणार आहे तेच खर्च त्या ठिकाणी असणार आहे. बट हे मेंटेनन्स देखील या ठिकाणी कमी असणार आहे. म्हणजे सिक्युरिटी ऑफ द इन्फॉर्मेशन, सिक्युरिटी इन्फॉर्मेशन असणार आहे. अनलकीली कुठेतरी इंटरनल डॅमेज होणार आहे, फक्त इतकाच थोडासा प्रॉब्लेम या ठिकाणी असणार आहे मेंटेनन्स. अदरवाइज ऑप्टिकल फायबर्स इज युजफुल, मोस्टली युजफुल फॉर द टेलिकम्युनिकेशन सिस्टम्स.
ठीक आहे, रिव्हिजन करण्यासारखं जास्त काही पार्ट नाही, बट रिव्हिजन करूया थोडासा. देन इट इज युजफुल अनडाउटेबल कम्युनिकेशन्स अँड इट इज मोस्ट इफेक्टिव्ह वे फॉर द telecommunications of electromagnetic waves. Then it consists of essentially it is slightly thicker than the human hairs and transparent flexible core are surrounded in the optical fibers. That flexible core जे काही आपण diagrammatically काढलेलं होतं, that is buffer jackets. Then in a rarer mediums, optically rarer असल्यामुळे small refractive index आहे, and flexible core is called as claddings. This system is useful for the buffers and jacket for the protections. When the optical signals are enters in the optical fibers, multiple times of the reflections is happened in this optical fibers and it will merged and it cannot be lost the speed, म्हणजे resistance speed of the resistance त्या ठिकाणी कमी असणार आहे, and it will be travels with the maximum speed 2 lakh km per second speed for the glasses असणार आहे. त्याचबरोबर याचे काही युजेस आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे, हे काय काय या ठिकाणी फायदेच आहे. हे ब्रॉड बँडविड्थ आहे, ब्रॉड बँडविड्थ असल्यामुळे या ठिकाणी टेलिव्हिजन मध्ये आपण यूज केलेला आहे. देन इम्युन टू द इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफरन्स बीइंग द नॉन कंडक्टिव्हिटीज, अशा गोष्टी आपण त्या ठिकाणी स्टडी केलेल्या आहेत. त्यानंतर थर्ड आहे लो अटेन्युएशन लॉस. लो अटेन्युएशन 0.2 डेसिबल पर किलोमीटर इतके लो अटेन्युएशन लॉस असल्यामुळे आपण काय करू शकतो, लॉंग केबल त्या ठिकाणी हातरू शकतो. पूर्ण वर्ल्ड वाईड जे नेटवर्क असते, मोबाईल डाटा युजेस 3G 4G जी काही स्पीड ऑफ द नेटवर्क असते, ती स्पीड ऑफ द नेटवर्क हेल्पफुल आहे, त्यासाठी हेल्पफुल आहे जे काही ऑप्टिकल फायबर्स. आणि ऑप्टिकल फायबर्स हे लो अटेन्युएशन असल्यामुळे लॉंग केबल्स त्या ठिकाणी युजफुल केले जातात. आणि इलेक्ट्रिकली इन्सुलेटर असल्यामुळे नॉट कुठल्याही पद्धतीचा करंटचा या ठिकाणी इश्यू नसणार, इलेक्ट्रिकली इन्सुलेटर्स आहे. देन थेफ्ट प्रिव्हेन्शन म्हणजे या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा कॉस्टली मटेरियल यूज केलं नाही, जसे की कॉपर्स आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे मेटल्स आहे, जे काही कंडक्टिव्हिटीसाठी यूज केलं जाते, जे काही वायर्स मध्ये यूज केलं जाते. कन्सिडर इट इज वन ऑफ द वायर्सच आहे असं कन्सिडर केलेलं आहे. देन द सिक्युरिटी ऑफ द इन्फॉर्मेशन सिक्युअर असतं, त्याचबरोबर एक कधीतरी चुकून अनलकीली त्यामध्ये काय होत असतं, इंटरनल डॅमेज त्या ठिकाणी हॅपन होत असते. तर त्या नेक्स्ट लेक्चर मध्ये देखील अनदर एक ऍप्लिकेशन आपण स्टडी करणार आहे, द टोटल इंटरनल रिफ्लेक्शनचं. बट ऑप्टिकल फायबर इज अ मोस्टली युजफुल, आणि त्याचबरोबर काही वेगवेगळ्या पद्धतीचे देखील टोटल इंटरनल रिफ्लेक्शनचे पार्ट्स आपण या ठिकाणी नेक्स्ट लेक्चर मध्ये स्टडी करणार.